श्री गुरुदेव दत्त मानसपूजेत सचेतन सद्गुरू मनपटलावर आणून नित्य नियमाने त्यांची मानसपूजा केल्याने सद्गुरू संवादही करू लागतील व तेव्हापासून साधकाला अचूक मार्गदर्शन व्हायला सुरुवात होते अहम ब्रह्मास्मी असे अध्यात्मशास्त्र सांगते याचा अर्थ मी ब्रह्मस्वरूप आहे येथे मी याचा अर्थ मानव शरीर असा नाही मी म्हणजे सचेतन शरीराचे नियंत्रण करणारा आत्मा आत्मा आणि परमात्मा ही भिन्न स्वरूपे नाहीत आत्मा किंवा परमात्मा निर्गुण निराकार असल्याने भगवंताचे प्रातिनिधिक स्वरूप म्हणजे आपले सद्गुरू आपले दत्तात्रय महाराज साधकाला सद्गुरूंचा अनुग्रह झाला म्हणजे सद्गुरु सूक्ष्म रूपाने साधका जवळच असतात साधकाच्या हृदयात त्यांची वस्ती असते हे वायुसूत हनुमानाने आपली छाती फाडून हृदयातील प्रभू रामचंद्रांची मूर्ती सीतामाईला दाखवली यावरून स्पष्ट होते अशा प्रकारे साधकाच्या हृदय कमलावर सूक्ष्म रूपाने विराजमान असणाऱ्या सद्गुरूंना सचेतन देह स्वरूपात कल्पनेने निर्माण करून मानस पूजेचा प्रारंभ करावा पहाटेची वेळ मानसपूजेस चांगली असते अशा वेळी सुखासन घालून बसावे चर्मचक्षु बंद करावे अंतर्मुख होऊन कल्पना करण्यास प्रारंभ करावा आता मानस मानसपूजा कशी करावी तर असे आपण समजावे आकाशात क्षितिजावर गुलाबी रंगांची स्वैर उधळण होत आहे सुगंध त्याचा चौफेर दरवळतो आहे सतारीचे झंकार उमटत आहेत आणि मुरलीचा गोड मंजूळ ध्वनी आसमंतात घुमतो आहे आणि आपल्याला वेदघोषांचे मंद स्वर ऐकू येत आहेत हृदयातील रक्तवर्ण कमळाच्या पाकळ्या हळूहळू उमलतात प्रफुल्लित कमळाच्या मध्यभागी सद्गुरूंच्या तेजस्वी पादुकारचे दर्शन घडते आहे असे मनोमन समजावे त्यानंतर सूक्ष्म रूपातून प्रकट होण्यासाठी दत्तप्रभूंना मनोमन प्रार्थना करावी एक तेजाचा झोत हृदयातील पादुकांपासून निघेल आणि त्यामधून आपल्या समोर दत्तप्रभूंची वदन सगुण मूर्ती उभी राहील त्या मूर्तीचे आपण अंतकरणापासून स्वागत करावे त्यानंतर मनोमन चंदनाचा पाठ मांडून त्यावर उभे राहण्याची दत्तगुरूंना विनंती करावी ते पाटावर उभे राहिल्यानंतर त्याच्या चरणकमळावर सुवर्ण कलशाने पाणी घालावे त्यानंतर चांदीच्या वाटीतील दूध घालून पुन्हा पाणी घालावे अशा प्रकारे पाद प्रक्षालन झाल्यावर एक शुभ्र वस्त्राने चरणकमळ पुसून त्यावर हळदी कुंकू व्हावे प्रभूंच्या भाळी कुंकुम तिलक लावून सुवर्ण तबकातील रुपेरी निरंजनाच्या ज्योतींनी दत्तप्रभूंची पंचारती ओवाळावी आपल्या घरातील मखमली मंचकावर विश्रांती घेण्यासाठी प्रभूंना प्रार्थना करावी थोड्या विश्रांतीनंतर त्यांच्या अंगातील कफनी काढून ठेवावी गळ्यातील तुळशी माळा रुद्राक्षमाळा कुबडी व स्मरणी बाजूला काढून ठेवावे श्रीगुरूंना स्नानगृहात घेऊन जावे तेथे -ते सुवर्णाच्या चौरंगावर बसवावे चांदीच्या वाटीतील सुगंधी तेल सद्गुरूंच्या सर्वांगास हळुवार लावावे रुपयाच्या घंगाळ्यातील गंगोदक म्हणजे गंगेचे जल सुवर्ण कलशात घेऊन प्रभूंना अभ्यंग स्नान घालावे नंतर सर्वांगास उठणे लावून पुन्हा गंगोदक घालावे स्नानानंतर स्वच्छ आणि शुभ्र वस्त्राने गुरूंचे सर्वांग पुसवून घ्यावे नवी कौपीन बदलण्यास द्यावी नंतर पुन्हा मखमली मंचकावर बसण्याची प्रभूंना विनंती करावी त्यांना भरझरी कपनी घालावी गळ्यात माळा घालाव्यात कुबडी स्मरणी द्यावी त्यानंतर रत्नजडीत सिंहासनावर गुरूंना आणून बसवावे चरणकमल ठेवण्यास सिंहासनापुढे शिसवीचा चौरंग ठेवावा जैसा शोभे राजा रघुवीर असे भासले पाहिजे त्यानंतर पाद्यपूजेची अनुज्ञा घेऊन पाद्यपूजेस आपण आरंभ करावा शिसवीच्या चौरंगावरील गुरुंच्या पंचामृताने पादुकाना स्नान घालावे पुन्हा एकदा शुद्धोदकाने स्नान घालावे नंतर चरण कमलावर अत्तरलेपन करावे शेवटी आणखी एकदा उष्णोदकाने पादुकांना स्नान घालून शुभ्र चरणकमल पुसवून घ्यावेत त्यानंतर स्वस्तिक चिन्हांकित चंदन गंधलेपन करावे गुरूंच्या भाळी उभे गंधलेपन करून मध्यभागी बुक्याचा टिळा लावावा दोन्ही नेत्रांच्या बाजूस गंधाच्या मुद्रिका लावून घ्याव्या गुरूंच्या गळ्यामध्ये जाई जुईंच्या शुभ्र फुलांचा सुंदर पुष्पहार अर्पण करावा दोन्ही हातांच्या मनगटावर छोटे गजरे घालावेत नंतर पादुकांवर विविध सुवर्णालंकार घालावेत पादुका तुळशी हराने सुशोभित करून शेवंती चंपक गुलाब पुष्पे अर्पण करावेत शेवटी अष्टभाव प्रतीक अष्टदल कमळ व्हावे अक्षदा हळद कुंकू वाहून घ्यावे अहंकारूपी धूप घालावा निराभिमानी बोधवृत्तीच्या तेजाची निरांजने लावून घ्यावी सिंहासनारूढ गुरुंसमोर हात जोडून उभे राहून शरणागती करिता आत्मकथन करावे आत्मकथनात एक दिवसातील आपल्या जीवनातील घडलेल्या बऱ्या वाईट घटनांचे कथन करावे चुकल्या मुकल्या गोष्टींबद्दल त्यांच्याकडे क्षमा याचना करावी त्यानंतर गुरुंना भोजनासाठी भोजनगृहात गुरु न्यावे भोजनगृहात पाठ रांगोळ्या घातल्या आहेत अगरबत्तीचा सुगंध दरवळत आहे चंदनी पाटावर गुरुंना विराजमान करावे चांदीच्या ताटात सोन्याच्या वाट्यांतून सर्व भोज्य पदार्थ वाढले आहेत गुरुंना भोजनास प्रारंभ करण्याची विनंती करावी खाऊन होताच रुपेरी पात्रातून गार पाणी पिण्यासाठी द्यावे भोजनोत्तर तांबूल द्यावा आता आपल्या गुरुंना स्थूल रूपात सूक्ष्मरूपात हृदय कमलावर विराजमान होण्यासाठी विनवणी करावी गुरूंच्या रूपामधून एक प्रकाश शलाका निर्माण होईल आणि आपल्या हृदयात ती प्रवेश करील गुरुंचे रूप अदृश्य होईल पण हृदयातील रक्तवर्ण कमलावर गुरूंच्या सतेज पादुका दिसतील त्यांचे दर्शन घ्यावे हळूहळू कमळाच्या पाकळ्या मिटू लागतील शेवटी जागेपणीच पाहत असलेल्या मानसपूजेच्या स्वप्नातून आपण भानावर यावे अशी मानसपूजा फार लवकर संपल्याची आपल्याला हुरहुर वाटल्यास आपण मानसपूजेत रमलो होतो असे समजावे गुरुंना मानसपूजा फार आवडते प्रत्येक साधकाने रोज नियमाने एकदा तरी मानसपूजा करावी साधकाच्या दैवतालाही भक्ताकडे येण्याची ओढ लागते एखाद्या दिवशी जर मानसपूजेला उशीर झाला तर साधकाचे मानसपूजेतील दैवत त्यास जाणीव करून देते प्रभात स्वरूपनाथा याहो मम अंतरी सोहं घोषुमतवा मानसगाभारी माझे माझे लोप पावदे तुझे तुझे उगवदे कोणसेमि तो मी तो मी सहजपणे कळू दे प्रसन्नतेची प्रसन्न प्रभा बदलनावरी सोहं घोषची घुमतराहा मानसगाभारी दृष्टिनिव तिर आशीर्वाद हवा अभ्यासाचा या वचनाचा छंद जडू दे जीवा सुमने सुमने अर्पण भावी कृपा करा सत्वरी सोहं घोषची घुमतराहावा मानसगाभारी रामकृष्ण करुणा कर ज्ञानदेव करुणाकर कृपावन्त तु वासुदेव हरिमय हनि आहा जनवो हरिमय नर नारी सोहं घोष घुमत रहावा मानस गाभारी उदात उन्नत पावन मंगल जीवन ही भावे सोहं सोहं भणता भणता ममत्व संपावे सोहं पुङ्कर भरा बनूद्या यादेहा बासरी सोहं घोषची घुमतराहा वा मानसगाभारी जवळघेऊनी शिकवा गीता ओढशी लागली घास सानुले करुनी भरवा आम्हा गुरु माऊली राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जपो सदा वैखरी सोहं घोषची घुमतराहा वा मानसगाभारी द्वन्द्वन उरले दुःख संपले अनुभवहा वा तिरमावळे गगन उजले दे गारवा चित्तिवचनी कृति तयावि सहज सुधा माधुरी सोऽहं घोषची घुमतराहावा मानसगाभारी स्वागत करितो सद्गुरुराया उमलो दे मनीषा कृपा प्रसादे भक्त पुया प्रसन्न वदने विनम्र वंदन विनं्रवन्दनकरी स्वामी करी सोहं गोष चिघुमहावा मानस गा भारी रावा मानसगा भारी रावा मानसगाभारी लागली समाधि जालो तंग समाधित ध्यान लागले मियालो एक मंदिरात एक मंदिरात पीली मनानि मूर्तित्या च मन्दिरात् विले नाम प्रेमे गुरुदे गुरुदेवद पूजा ध्यान लागले मिलो एक मिरा एक लागली समाधि जानो समाधि ध्यान लगले मिहारो एकमन्दिरात घातले सचैल स्नान वस्त्रे सबले आसनावरीनन्तरते गुरो वैसवीरे दत्तवैसविटीचन्दनाची ले पुनगन्ध सुगन्धि ध्यानलागले मि आप दो एक बंदिरातर एक बंदिरातर लागली समाधि जालो दंग समाधितर ध्यान लागले मियालो एक गुम्फुनिफुला च मा सुशोभितकेले उजो केले वन्दनासिके केले वंदनासी के मनशान्तिलाभो शान्ति लभो जला तीर्था प्रसादात् ध्यान लगले अगली समाधि जानो दंग समाधि ध्यान लागले मियालो एक मंदिरात एक मंदिरात, एक मंदिरात एक मंदिर शिव मानस पूजा भाव से पूजन होना चाहिए इसमें आदि शंकराचार्य बोलते हैं कि आंख बंद करके मैं शिवलिंग का ध्यान करता हूँ और आंख बंद करके मैं समस्त पवित्र नदियों का जल लेकर के आता हूँ और मैं भगवान के ऊपर जल का अभिषेक करता हूँ पृथ्वी पर जितने भी पवित्र से पवित्रतम बिल्व के वृक्ष हैं वहाँ से मैं वो पवित्रतम बिल्व पत्र लाकर के भगवान के ऊपर अपना भाव इंटेंशन मैं सोच रहा हूं कि मैं उनके ऊपर बिलपत चढ़ा मानसिक रूप से चंदन घिसो चंदन का लेप लगाओ मानसिक रूप से भगवान को पंच द्रव्य उनका स्नान कराओ मानसिक रूप से भगवान को नाना प्रकार के व्यंजन चढ़ाओ मानसिक रूप से भगवान को वस्त्र चढ़ाओ ये जो मानस पूजा है ये आपकी वास्तविक पूजा से कई गुना ज्यादा शक्तिशाली होती पकबेल् पत्र रचितम् पुष्पं च धूपं तथा दीपं देव दयाले पशुपते शिव योग कहता है कि भगवान भाव से प्रसन्न होते हैं भगवान भाव से मिलते हैं भाव के साथ पूजन होता है भावना जितनी प्रबल करोगे उतना ही अद्वैत साधना होती है नवरत्न खंड रचित पञ्चविधोपयो दियुतम् कम्बाफलम् पहनकम् शाकानामयुतं जलं रुचिकरम् कर्कूरखण्डोज्ज्वलम् म्बुलमनस्वा मया विरचितम् भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्तक्षामर दर्शकं निर्मलं भीनाः भेरिमृदङ्गकाः कलाः गीतं च शाष्टांगम साष्टाङ्गमप्रण या संकल प्रभु वास्तव में मनुष्य का जो सूक्ष्म शरीर है शास्त्रों में उसको लिखा है लिंग शरीर तो मैं आंख बंद करके ध्यान करता हूं और अपना लिंग शरीर और वो शिवलिंग दोनों को एक कर देता हूं और मैं ही लिंग हो गया और मैं ही उसकी पूजा करने वाला हो गया और मैं ही जब शिवलिंग हो गया तो मैं ही शिव मंत्र का जप कर रहा हूं आत्मा ध्यम गिरी शरीरम शरीर जाते विषयो प्रभोगरचना संचारो पदयो संचारोपदयो प्रदक्षिणविधित्राणि सर्वा गिरो यद् यत् कर्म करोमि तत् तदखिलं तं भोतवालम् तर्चरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं विहितं विहितं वा सर्वमेत शमस्व जय जय करुणा श्रीमहाद्यंभ जय जय करुणा शंभो जय करुणा श्री महादेव शंभो हे महादेव मैं आपको प्रणाम करता ह मैं आपकी दिव्य शक्तियों को जागृत करता हूँ देव, आपने तो पूरे संसार का विष करा था मैं आपको क्या दे सकता हूं केवल अपने भाव के हे देवादिदेव मेरे भाव को आज स्वीकार कर मैं अपना मन अपने विचार आपको समर्पित करता हे महादेव जितने भी लोग मेरे इन शब्दों को सुन रहे हैं उन्हें मुक्त करना हे देवादिदेव इन सभी के हृदय में अपनी शक्तियों को भर दो, दे। हे देवादिदेव पूरे संसार का विष था आज इन सब का विष कर लेना मैं ईशान शिवानंद शिव योगी प्रार्थना करता हूँ इन सभी को मुक्त करो करम